नमस्कार, समृद्धी अकॅडमीमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत की जे सायमल्टेनियस इक्वेशन आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये डिटरमिनंट मेथड किंवा त्यालाच आपण क्रेमर्स रूल आहे त्यानुसार सायमल्टेनियस इक्वेशन कशा प्रकारे सोडवायचं ते आपण पाहिलं होतं। आता आपण ज्या वेळेस हे जे लेसन आहे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल हे चालू केलं होतं त्यावेळेस आपण पाहिलं होतं की जे इक्वेशन इन टू व्हेरिएबल कशा प्रकारे असतात आणि त्याच्यामध्येच आपण पाहिलं होतं की 4/x + 5/y = 4 याला आपण लिनियर इक्वेशन बोलत नाही किंवा इट इज नॉट कॉल्ड ॲज अ लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल हे पाहिलं होतं। परंतु आपण त्याच्यामध्येच जर तुम्ही तो व्हिडिओ परत पाहिला तर तुमच्या लक्षात येईल त्याच्यामध्येच आपण सांगितलं होतं की याला आपण कन्वर्ट कसं करू शकतो लिनियर इक्वेशन इनटू व्हेरिएबल मध्ये। आता आपल्याला जर प्रॅक्टिस सेट आता पाहायचा आहे त्याच्यामध्ये पण अशाच प्रकारचे जे गणित आहेत ते पाहणार आहोत आपण। तर आपला जो फर्स्ट क्वेश्चन आहे तो पाहणार आहोत। इथं जर तुम्ही पाहिलं इथं 2/x आहे, इथं 8/x आहे आणि इथं 3/y आहे, इथं 5/y आहे। तर आपण आता कन्वर्ट करू याला। हे आपल्याला माहिती आहे सायमल्टेनियस इक्वेशन इन टू व्हेरिएबल मध्ये नाही त्याला त्या प्रकारे आपण कन्वर्ट करूया आणि मग त्याच्यासाठी लेट 1/x = a and 1/y = b घेऊया आणि मग काय होईल इथं therefore 2/x म्हणजेच काय होईल 2a - 3/y म्हणजेच काय होईल 3b = 15। याला आपण फर्स्ट इक्वेशन नाव देऊया आणि दुसरं जे आहे ते होईल 8a + 5b = 77। याला सेकंड नाव देऊया आपण आणि इथून पुढे आतापर्यंत ज्याप्रमाणे आपण इक्वेशन सोडवलेले आहेत सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह केलेले आहेत त्याप्रमाणेच आपण हे पण सॉल्व्ह करणार आहोत। तर आपण पाहूया। तर इथं आपण पाहिलं की आपल्याला फर्स्ट स्टेप काय होती, आपण काय करायचो की याचे जे कोएफिशिएंट आहेत ते सेम करून घ्यायचो आणि त्याच्यानंतर जर साइन सेम असेल तर आपण त्यांच्यामध्ये जे साइन सेम असेल तर त्यांच्यामध्ये आपण सबट्रॅक्शन करायचो आणि साइन जर डिफरंट असेल तर त्यांच्यामध्ये आपण ऍडिशन करायचो। तर त्याप्रमाणे आपण जाऊया आता। तर याचं आपल्याला माहिती आहे की ह्या इक्वेशनला फर्स्ट इक्वेशनला आपण जर 4 ने मल्टिपल केलं तर हा 8a होईल आणि त्याप्रमाणे जे a चे कोएफिशिएंट आहेत ते सेम होतील किंवा आपण ह्या 5 ला फर्स्ट इक्वेशनला आपण जर 5 ने मल्टिपल केलं आणि सेकंड इक्वेशनला 3 ने मल्टिपल केलं म्हणजे यांच्या कोएफिशिएंटची जर चेंज केली तरी पण होऊ शकतं, b चा कोएफिशिएंट सेम होऊ शकतो। परंतु आपण हा जे आपल्याला इझी मेथड आहे त्या मेथड प्रमाणे जाऊ आणि देअरफॉर मल्टिप्लाइंग equation 1/4 तर इथं काय होईल 4 × 2a - 3b = 15 × 4 मग इथं होईल 4 × 2 8a - 4 3 12b = 15 4 60। हे आपलं इक्वेशन 3 झालं। तर आपण पाहिलं तर सेकंड इक्वेशन आणि थर्ड इक्वेशन मध्ये a जो आहे त्याचा व्हेरिएबल काय झालेला आपला सेम झालेला आहे, इट इज इक्वल आणि त्याच्यामुळे आपण काय करणार यांच्यामध्ये पण साइन कसे डिफरंट आहे साइन सेम आहे म्हणून आपण काय करणार सबट्रॅक्शन करणार। देअरफॉर सबट्रॅक्टिंग इक्वेशन 2 and 3 मग काय होईल त्याचं पाहूया। देअरफॉर 8a - 12b = 60 - 8a + 5b = 77। अशा प्रकारे मायनस आहे त्याच्यामुळे यांचं साइन जे चेंज होतील मायनस हे प्लस मायनस होईल हे पण मायनस होईल। 60 मधून 77 हे मायनस आहे ते गेल्या दो डिफरंट साइन आहे म्हणून मायनस होतील आणि -77 बिगर साइन जे आहे ते येईल इथं -17। त्याच्यानंतर इथं 12 याला मायनस आहे हा पण मायनस आहे म्हणून 12 - 5
-17b होईल. इथं हा कॅन्सल होऊन जाईल. 8a आणि 8a कॅन्सल झाला कारण डिफरंट साइन आहे आणि म्हणून देयरफॉर दोन्ही ठिकाणी मायनस मायनस साइन आहे म्हणून 17b is equal to 17 and therefore b is equal to 17 upon 17 is equal to 1. हे आपलं b ची व्हॅल्यू आलेली आहे. b ची व्हॅल्यू आपली किती आली 1 आलेली आहे. तर आता आपण हे b ची व्हॅल्यू कोणत्याही फर्स्ट किंवा सेकंड इक्वेशन मध्ये लिहूया. therefore put b is equal to 1 in equation 1. therefore 2a minus 3 into 1 is equal to 15. therefore 2a minus 3 is equal to 15. therefore 2a हा -3a पुढे जाऊन काय होणार आहे +3 होणार आहे. therefore 2a is equal to 15 plus 3. therefore 2a is equal to 18 आला and therefore a is equal to हा जो मल्टिपल आहे पुढे जाऊन डिवाइड होईल आणि म्हणून 2 18 upon 2 2 1 जा 2 2 9 जा 18 and therefore a is equal to 9 येणार आहे. हे आपलं झालं a ची व्हॅल्यू आणि आपली ही झाली b ची व्हॅल्यू. आता आपण काय करणार आहे बट आपल्याला माहिती आहे we know that a is equal to the 1 upon x आणि b is equal to 1 upon y. therefore आपण जे ओरिजिनल व्हॅल्यू आहे त्या लिहिणार आहोत. but a is equal to 1 upon x and b is equal to 1 upon y. therefore मग आपण लिहूया a च्या ऐवजी आपण काय लिहिणार 9 is equal to 1 upon x and therefore x is equal to 1 upon 9. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाहूया आपण b चा. b is equal to आपल्याला 1. therefore 1 is equal to 1 upon y. therefore y is equal to 1 upon 1 and therefore y is equal to 1. आणि therefore solution of this equation काय solution of this equation solution काय x and y. x ची व्हॅल्यू ही आले 1 upon 9 y ची व्हॅल्यू आली 1. हे झालं आपलं फर्स्ट इक्वेशन ज्याची आपण आता व्हॅल्यू काढलेली आहे. ती आली आपली x is equal to 1 upon 9 आणि y is equal to आलेली आपली 1. तर सेकंड इक्वेशन पाहणार आहोत. सेकंड इक्वेशन काय 10 upon x plus y plus 2 upon x minus y is equal to 4 and 15 upon x plus y minus 5 upon x minus y is equal to -2. हे आपलं सेकंड सायमल्टेनियस इक्वेशन आहे. आपल्याला माहिती आहे की हे आपल्याला आधी कन्व्हर्ट करायचं असतं सायमल्टेनियस इक्वेशन इनटू व्हेरिएबल किंवा इक्वेशन इनटू व्हेरिएबल मध्ये आपल्याला हे कन्व्हर्ट करायचे. त्याच्यासाठी आपण लिहूया लेट 1 upon x plus y is equal to a and 1 upon x minus y is equal to b. हे अशा प्रकारे आपण हे सपोज करूया. तर आपल्या इथं इक्वेशन कसं तयार होईल ते पाहूया आपण. therefore 10 तर इथं 10 ने मल्टिपल करणार आपण a ला. therefore 10a plus 2b is equal to 4. हे आपलं फर्स्ट इक्वेशन तयार झाले. and then सेकंड इक्वेशन ला आपण काय करणार जर आपण याला b ने मल्टिपल केलं काय 1 upon x minus y ला सॉरी 15 upon x plus y च्या ऐवजी आपण काय घेणार b घेणार 1 upon x plus y च्या ऐवजी. तर इथं होईल मग 15a plus सॉरी इथं मायनस आहे -5b is equal to -2. हे आपलं सेकंड इक्वेशन झालेलं आहे. फर्स्ट अँड सेकंड इक्वेशन. आता हे सेकंड इक्वेशन झालं. तर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येतं की इथं 2 आहे आणि इथं 5 आहे. तर आपण जर यांचे काय केलं क्रॉस केले एकमेकाला म्हणजेच आपण 5 ने जर फर्स्ट इक्वेशनला मल्टिप्लाय केलं आणि 2 ने सेकंड इक्वेशनला मल्टिपल केलं तर ह्या b चे जे आहेत कोएफिशिएंट ते सेम होतील आणि देयरफॉर मल्टिप्लाइंग
multiplying equation 1 by 5 and इक्वेशन 2 by 2. तर हे काय होईल, याला जर आपण 5 ने मल्टिप्लाय केलं तर इथं होईल 50a प्लस 5 टू जा 10b इज इक्वल टू 5 4 जा 20. हे आपलं थर्ड इक्वेशन तयार होईल. नंतर याला आपण सेकंड इक्वेशनला आपण इथं 2 ने मल्टिपल करणार आहोत. 15 टू जा 30a मायनस 5 ला आपण 2 ने मल्टिपल केलं तर मायनस 10b इज इक्वल टू 2 ने मल्टिपल केलं तर मायनस 4 येईल. हे झालं आपलं फोर्थ इक्वेशन. आता आपण पाहिलं तर आपल्याला माहिती पडतं की b चा जो कोएफिशिएंट आहे तो सेम आहे बट देयर साइन इज डिफरंट. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस साइन डिफरंट असेल त्यावेळेस आपण त्या दोन इक्वेशन मध्ये काय करतो, ऍडिशन करतो, जेणेकरून हे जे आहेत बी कॅन्सल होतो. तर आपण ही मेथड वापरूया इथं. आणि देयरफॉर ऍडिंग किंवा ऍड थर्ड अँड फोर्थ थर्ड अँड फोर्थ इक्वेशनला आपण ऍडिशन करणार आहोत. तर आपण पाहूया इथं ऍड इक्वेशन थर्ड अँड फोर्थ. काय होईल इथं मग 50a प्लस 10b इज इक्वल टू 20 आणि त्याच्यानंतर इथं येईल प्लस 30a मायनस 10b इज इक्वल टू मायनस 4. आपण ऍड केल्यावर इथं साइन चेंज होत नाही म्हणून आपल्या माहितीसाठी आपण साइन जसे आहेत तसेच इथं लिहून घेऊया. मग 20 मायनस 4 प्लस 20 आणि मायनस 4 16 होईल. त्याच्यानंतर हा b कॅन्सल होईल कारण हा प्लस आहे आणि हा मायनस आहे आणि 50a प्लस 30a 80a होईल. काय होईल 80a. आणि त्याच्यामुळे आपण पाहूया therefore 80a is equal to 16 होईल आणि therefore a is equal to 16 upon 80. याचाच अर्थ 16 5 जा 80. therefore a is equal to 1 upon 5 येणार आहे आपला. काय a is equal to आपल्याला 1 upon 5. त्याच्यानंतर आपण b ची व्हॅल्यू काढायची आहे आपल्याला. तर आपण a ची व्हॅल्यू कोणत्याही एका फर्स्ट किंवा सेकंड किंवा थर्ड किंवा फोर्थ इक्वेशन मध्ये लिहू शकतो. तर आपण याची व्हॅल्यू फर्स्ट इक्वेशन मध्ये लिहूया. पुट a is equal to 1 upon 5 in equation 1. therefore 10 into a 1 upon 5 plus 2b is equal to 4. therefore 5 1 जा 5 5 2 जा 10 2 1 जा 2 plus 2b is equal to 4. therefore 2b is equal to half plus 2 is minus होईल 4 minus 2 and therefore b is equal to 4 minus 2 2 आणि हा 2 मल्टिपल होता इथे येऊन डिवाइड होईल 2 1 जा 2 2 1 जा 2. therefore b is equal to 1. हे आपल्या b ची व्हॅल्यू आलेली आहे की जी 1 आहे. त्याच्यानंतर आपण ही जी b ची व्हॅल्यू आहे परंतु आपल्याला माहिती आहे बट वी नो दॅट a is equal to 1 upon x plus y and b is equal to 1 upon x minus y. मग आपण काय करणार, पुट करणार जे ओरिजिनल व्हॅल्यू येतात ते देयर. बट a is equal to 1 upon x plus y आपण इथे घेऊया जर आपल्याला हे आणखीन सुटसुटीत होणार. आपण लिहून घेऊया इथं काय, बट a is equal to 1 upon x plus y and
b इज इक्वल टू 1 अपॉन x मायनस y. हे ओरिजिनल व्हॅल्यू येतात जे आपण लिहूया. मग त्याच्यामुळे अशा प्रकारे लिहिल्यानंतर आपल्याला माहिती पडेल की a बरोबर काय आहे 1 अपॉन 5. तर a च्या ऐवजी आपण ते लिहिलं इथं आला x प्लस y आणि इथं b ची जी व्हॅल्यू आपण ती लिहूया b इज इक्वल टू 1 अपॉन x मायनस y. मग इथं आला हा x प्लस y इथून डिनोमिनेटर वरून इथे न्यूमरेटर मध्ये येईल x प्लस y इज इक्वल टू 5 आणि इथं x मायनस y हे पण असंच होईल x मायनस y न्यूमरेटर मध्ये येईल इज इक्वल टू 1 अपॉन 1 येईल. परंतु तिथं डिनोमिनेटर 1 असेल तर नाही लिहिला तरी चालतो. देयरफॉर x मायनस y इज इक्वल टू 1. तर आपण याला आता इथं फोर्थ आलं याला फिफ्थ नाव देऊया आणि याला 6 इक्वेशन नाव देऊया. आपल्याला माहिती झालं x प्लस y आणि x मायनस y इज इक्वल टू आपल्याला आलेले याचं आले व्हॅल्यू 5 आणि इथं आली 1. आता यांचं जर पाहिलं आपण परत तर ह्या दोन्ही इक्वेशन मध्ये काय सेम आहे. ह्या दोन्ही इक्वेशन मध्ये कोएफिशिएंट सेम आहे. आपण फक्त x चा जर विचार केला या दोन्ही इक्वेशन मध्ये तर आपल्या लक्षात येतं की यांच्यामध्ये साइन सेम आहे. साइन सेम असल्यावर आपण काय करतो दोन इक्वेशन मध्ये एलिमिनेटिंग मेथड नुसार आपण यांच्यामध्ये सबट्रॅक्शन करतो आणि म्हणून सबट्रॅक्टिंग इक्वेशन 5 and 6 मध्ये सबट्रॅक्शन करूया. इथून x plus y is equal to 5 minus x minus y is equal to 1. सबट्रॅक्शन केलं आपल्याला माहिती सर्व साइन कशा होतात चेंज होतात. देयरफॉर हे मायनस होईल हे प्लस होईल आणि हे पण मायनस होईल. 5 minus 1 हे होईल 4. हा प्लस आहे हा पण प्लस आहे म्हणून 1y plus 1y 2y होईल. हा मायनस x आहे आणि हा प्लस x आहे म्हणून हे कॅन्सल होतील आणि देयरफॉर 2y is equal to 4 and therefore y is equal to 4 upon 2. 2 1 जा 2 2 2 जा 4. therefore y is equal to 2. तर आपली ही y ची व्हॅल्यू जी आलेली आहे ती 2 आले. आता आपण x ची व्हॅल्यू इथे काढूया. तर कोणत्याही एका 5 किंवा 6 इक्वेशन मध्ये आपण ही व्हॅल्यू लिहूया. therefore put y is equal to 2 in equation 5 मध्ये लिहा. therefore equation 5 काय x plus y is equal to 5. therefore x plus 2 is equal to 5. therefore x is equal to 5 हा plus 2 आहे पुढे जाऊन minus 2 होईल आणि therefore x is equal to 3. हे आपलं x ची व्हॅल्यू आपली आलेली आहे ती आहे 3 आणि y ची जी व्हॅल्यू आलेली आहे ती आहे आपली 2. तर अशा प्रकारचं हे आपलं जे इक्वेशन आहे सायमल्टेनियस इक्वेशन आपण सॉल्व्ह केलेलं आहे. तर सोल्युशन त्याचं काय आलेलं आहे आपलं सोल्युशन x y is equal to x आला 3 and y आला 2. तर अशा प्रकारचं आपलं हे सेकंड इक्वेशन झालेलं आहे. तर आपण हे थर्ड इक्वेशन आहे ते पाहूया. 27 upon x minus 2 plus 31 upon y plus 3 is equal to 85 and second equation आहे 31 upon x minus 2 plus 27 upon y plus 3 is equal to 89. तर हे जे इक्वेशन आहे त्याला आपण आधी इक्वेशन इनटू व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट करूया. त्याच्यासाठी लेट 1 upon x minus 2 is equal to a and 1 upon y plus 3 is equal to b लिहूया and therefore काय होईल इथं 27a plus 31b is equal to 85. हे आपलं फर्स्ट इक्वेशन होईल आणि सेकंड इक्वेशन जे होईल ते होईल आपलं 31a plus 27b is equal to 89. हे सेकंड इक्वेशन होईल. तर आपण फर्स्ट याला ऍडिशन करूया ह्या दोन इक्वेशन मध्ये. तर काय होते ते पाहूया. तर ऍडिशन केल्यानंतर काय होते ऍडिंग
1 and 2. यांना जर आपण ऍड केलं तर काय होईल 27a plus 31b is equal to 85 आणि 31a plus 27b is equal to 89. प्लस करणार आहे त्याच्यामुळे साइन चेंज होणार नाही, त्याचं प्लसच राहील, याचं प्लसच राहील आणि हे पण प्लस राहील. मग 9 आणि 5 14 होतील, 8 8 16 plus 1 17 174 is equal to 58b plus 58a. तर आपण जर नीट पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हे 58 च्या मल्टिपल आहे. म्हणजे 58 च्या मल्टिपल आहेत म्हणून आपण काय करणार यांना डिवाइड करणार 58 ने. देयरफॉर डिवाइडिंग याला थर्ड नाव देऊया आपण, थर्ड इक्वेशन. डिवाइडिंग इक्वेशन थर्ड बाय 58. तर इथं होईल 58a upon 58 plus 58b upon 58 is equal to 174 upon 58. तर हे कॅन्सल होतील, 58 1 जा 58 51 58 3 जा 174. therefore a plus b is equal to 3. हे आपलं एक इक्वेशन येणार आहे इथं. तर आता आपण a plus 3 जे इक्वेशन आले a plus b is equal to 3 आलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये सबट्रॅक्ट करूया. कोणत्या आपण सुरुवातीला जे एलिमिनेटिंग मेथड पाहिली होती त्याच्यामध्ये ज्यावेळेस इक्वेशन मध्ये जे कोएफिशिएंट आहे त्यांचे इंटरचेंज झालेलं असतं त्यावेळेस आपण त्याला एकदा ऍडिशन करतो आणि एकदा सबट्रॅक्शन करतो. त्याप्रमाणे आता आपण काय करूया ह्या दोन इक्वेशन मध्ये सबट्रॅक्शन करूया. मग and subtracting equation 1 and 2. तर काय होईल आणि त्यावेळेस आपण पाहिलं 31 आपण जे सेकंड इक्वेशन आहे ते फर्स्ट घेऊया. 31a plus 27b is equal to 89 minus 27a plus 31b is equal to 85. मायनस केल्यामुळे साइन सर्व चेंज होतील, हे मायनस होतील हे मायनस होतील हे पण मायनस होतील आणि मग इथे 4 हा 31 आणि हा 27 आणि बिगर साइन आहे -4b येईल आणि याच्यामध्ये +4a येईल. आपण पाहिलं तर इथं सर्व ठिकाणी 4 च्या मल्टिपल मध्ये असणारे संख्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत की यांना 4 ने मल्टिपल करूया. देयरफॉर डिवाइड करूया. डिवाइडिंग हे इक्वेशन किती झालं आपलं इक्वेशन हा थर्ड हे इक्वेशन आता आपलं फोर्थ आणि हे इक्वेशन 5. तर आपण डिवाइडिंग इक्वेशन 5 बाय 4 का तर 4 च्या मल्टिपल आहे. देयरफॉर 4a upon 4 minus 4b upon 4 is equal to 4 upon 4. तर इथं होईल 4 1 जा 4 4 4 कॅन्सल होतील आणि देयरफॉर a minus b is equal to 1. हे आपलं 6 इक्वेशन तयार होईल. तर आता आपण इथं पाहिलं फोर्थ इक्वेशन आणि जो 6 इक्वेशन आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर सर्वांचे कोएफिशिएंट सेम आहेत म्हणून आपण काय करू a b आणि हे जे फोर्थ इक्वेशन आहे आणि 6 इक्वेशन आहे यांच्यामध्ये सबट्रॅक्शन करूया. कारण काय a चं व्हॅल्यू कसं आहे a चं साइन जे आहे ते सेम आहे. देयरफॉर सबट्रॅक्टिंग इक्वेशन 4 and 6 therefore a plus b is equal to 3 minus a minus b is equal to 1. सबट्रॅक्ट केला साइन चेंज होतात म्हणून याचं मायनस होईल हा प्लस होईल आणि हा पण मायनस होईल. 3 मधून -1 गेला तर 2 राहील प्लस b आणि प्लस b 2b होईल हा a कॅन्सल होईल आणि देयरफॉर b is equal to 2 upon 2 is equal to 1. 2
2 1 जा 2. तर अशा प्रकारे आपली जी b ची व्हॅल्यू आहे ती आपल्याला इन 1. आता b ची व्हॅल्यू 1 आल्यानंतर आपण काय करूया की जे ही व्हॅल्यू जी आहे ती कोणत्या पण इक्वेशन मध्ये लिहूया. तर आपण इक्वेशन 4 मध्ये लिहूया ही व्हॅल्यू. तर पुट b is equal to 1 in equation 4. therefore b ची व्हॅल्यू जर आपण याच्यामध्ये लिहिली तर आपल्याला काय होईल a plus 1 is equal to 3. therefore a is equal to 3. हा प्लस पुढे गेल्यानंतर मायनस होईल -1 and therefore a is equal to 2. तर आपल्याला इथं b ची व्हॅल्यू ही 1 आलेली आहे आणि a ची जी व्हॅल्यू आहे ती आपली a ची व्हॅल्यू जी आहे ती 2 आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे बट the original value of a is equal to 1 upon x minus 2 and original value of b is equal to 1 upon y plus 3. मग आपण काय करणार ही व्हॅल्यू ओरिजिनल व्हॅल्यू लिहिणार इथं. त्याच्यामुळे काय होईल बट a is equal to काय आहे 1 upon x minus 2 and b is equal to 1 upon y plus 3. therefore a ची व्हॅल्यू लिहिली आपण इथं 2 upon x minus 2. therefore हा इथं डिनोमिनेटर मध्ये आहे इथं न्यूमरेटर होईल आणि इथं डिवाइड आहे इथे मल्टिपल होईल. therefore 2 into x minus 2 is equal to 1. therefore 2 into 2 2x minus 2 2 जा 4 is equal to 1. therefore 2x is equal to -4 पुढे जाऊन प्लस होईल. therefore 1 plus 4 is equal to 2x is equal to 5 होईल and therefore x is equal to हा जो 2 आहे पुढे जाऊन डिवाइड होईल 5 upon 2. हे आपलं x ची व्हॅल्यू आली. आता आपण y ची व्हॅल्यू शोधूया. आपल्याला माहिती आहे b is equal to 1 upon y plus 3 आहे परंतु बट b ची व्हॅल्यू किती आलेली आहे आपली 1 आलेली आहे. आपण ती व्हॅल्यू इथे लिहूया बट b is equal to 1 upon y plus 3. therefore y plus 3 into 1 तर y plus 3 is equal to 1 तयार होईल. therefore हा y इथंच आहे. therefore हा प्लस 3 आहे अपोजिट साइडला गेला मायनस होईल 1 minus 3. therefore y is equal to -2 झाला आणि त्याच्यामुळे सोल्युशन काय आहे तर सोल्युशन ऑफ x y x ची व्हॅल्यू काय आहे 5 upon 2 and y ची व्हॅल्यू आहे -2. अशा प्रकारचं आपलं जे थर्ड इक्वेशन होतं सायमल्टेनियस इक्वेशन आपण सोडवलेले आहे. त्याच्यानंतर आपण फोर्थ इक्वेशनला जाणार आहोत. तर फोर्थ इक्वेशन कडे जाऊया आपण. काय ते 1 upon 3x plus y plus 1 upon 3x minus y is equal to 3 upon 4 आणि सेकंड इक्वेशन आहे 1 upon 2 in bracket 3x plus y minus 1 upon 2 in bracket 3x minus y is equal to minus 1 upon 8. तर आपण आधी याला इक्वेशन इन टू व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट करून घेऊया. therefore let 1 upon 3x plus y is equal to a and 1 upon 3x minus y is equal to b. मग आपण आता कन्वर्ट करूया. आपल्याला माहिती आहे याच्यात आहे हाच आहे म्हणून हा काय होईल a is equal to a plus b is equal to 3 upon 4 होईल आणि सेकंड जे आहे याला आपण फर्स्ट नाव देऊया आणि सेकंड जे इक्वेशन आहे ते इक्वेशन होईल 1 upon. आता इथं आपण पाहिलं तर हा 2 एक्स्ट्रा इथं पण 2 एक्स्ट्रा आहे. याचाच अर्थ काय आहे की आपण जे पण व्हॅल्यू घेणार आहोत त्याचा जे डिनोमिनेटर आहे ते 2 राहणार आहे एक्स्ट्रा मध्ये. म्हणजे इथं होईल a upon 2 plus b upon 2 is equal to -1 upon 8.
तर आपण याच्या आधी जे इक्वेशन सोडवले होते त्याच्यामध्ये पाहिलं होतं की कुठं डिनोमिनेटर आला तर त्याला आपण घालवायचं कसं, त्याचं एलिमिनेट कसं करायचं. तर त्याप्रमाणे आपण जाऊया इथं. तर आपण याला सेकंड नाव देऊ. तर आपण पाहिलं तर ह्या 4 ला जर आपल्याला एलिमिनेट करायचं असेल, घालवायचं असेल, तर आपण ह्या पूर्ण इक्वेशनला 4 ने मल्टिपल करावं लागेल. आणि आपल्याला जर ह्या 8 ला पण घालवायचं असेल आणि ह्या 2 ला पण घालवायचं असेल तर सर्वांना आपल्याला कितीने मल्टिपल करावं लागेल, 8 ने मल्टिपल करावं लागेल. त्यामुळं आपण पाहूया therefore मल्टिप्लाइंग equation 1 by 4 and equation 2 by 8. तर काय होते पाहूया आपण. therefore 4 into a plus 4 into b is equal to 3/4 into 4. 4 जातील आणि मग इथे 4a plus 4b is equal to 3. हे आपलं थर्ड इक्वेशन तयार. हे ज्यावेळेस आपण 4 ने मल्टिपल केलं आपण इक्वेशन 1 ला त्यावेळेस. आता आपण सेकंड इक्वेशनला 8 ने मल्टिपल करणार आहोत. therefore तर 8 into 1/2 प्लस, सॉरी इथं प्लस नाही इथं मायनस आहे, तर आपण एक करेक्शन करून घ्या. इथं मायनस आहे त्यामुळं इथं पाहिलं आपण तर 1/2 into 3x plus y मायनस होतं, आपल्या इथं प्लस झालं होतं, तर त्याप्रमाणे आपण चेंज करून घेतलेलं आहे. तर इथं पण इथं मायनस होईल, मायनस आपलं इथं होईल 8 into b/2 is equal to minus 1/8 into 8. तर आपला हा 8 कॅन्सल झाला. 2 1 जा 2, 2 4 जा 8, 2 1 जा 2, 2 4 जा 8. सॉरी इथं a आहे, a/2. तर इथं होईल मग 4 into a 4a plus 4 सॉरी इथं मायनस 4 into b 4b is equal to -1. हे झालं आपलं फोर्थ इक्वेशन. तर आपला आता हे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन इनटू व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट झालेले आहेत हे सर्व. तर आता आपण पाहिलं तर 4a आणि 4a दोन्हींचं साइन सेम आहे, कोएफिशिएंट पण सेम आहे, म्हणून आपण 3 आणि 4 मध्ये सबट्रॅक्शन करूया. 3 आणि 4 जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये आपण सबट्रॅक्शन करूया. सबट्रॅक्टिंग इक्वेशन 3 and 4. Therefore 4a plus 4b is equal to 3. सबट्रॅक्ट करतोय म्हणून मायनस 4a minus 4b is equal to -1. आपल्याला माहिती आहे सबट्रॅक्शन केल्यावर सर्व साइन सेकंड इक्वेशनचे चेंज होतात, त्याच्यामुळे इथं हा मायनस होईल, हा प्लस होईल आणि हा पण प्लस होईल. आणि मग 3 + 1 4 होईल, 4b + 4b 8b होईल आणि हा कॅन्सल होईल. आणि therefore b is equal to 4/8. 4 1 जा 4, 4 2 जा 8. b is equal to आले आपली व्हॅल्यू 1/2. अशा प्रकारची b ची व्हॅल्यू आली. आता b ची व्हॅल्यू आपण कोणत्याही इक्वेशन मध्ये लिहूया आणि त्याने आपल्याला काय होणार आहे, a ची व्हॅल्यू भेटणार आहे. therefore put b is equal to 1/2 in equation 3. 3 मध्ये आपण पुट करूया ही व्हॅल्यू. तर इक्वेशन 3 काय आहे, 4a plus 4b आहे, तर b च्या ऐवजी आपण 1/2 घेणार आहोत, म्हणून 4 into 1/2 is equal to 3. 2 1 जा 2, 2 2 जा 4. therefore 4a is equal to हा +2 जो आहे, आपण इथे एक एक्स्ट्रा स्टेप घेऊया, +2 is equal to 3. therefore 4a हा +2 मायनस होईल, 3 - 2. therefore a is equal to 1 and therefore a is equal to हा जो 4 आहे मल्टिपल पुढे जाऊन डिवाइड होईल 1/4. a ची व्हॅल्यू किती आली आपली 1/4. तर ही a ची व्हॅल्यू आलेली आपली 1/4. आता आपल्याला b ची व्हॅल्यू काढायची. तर आपण ही b ची व्हॅल्यू a ची व्हॅल्यू b ची व्हॅल्यू आलेली आपली ऑलरेडी, 1/2
2 आणि a ची व्हॅल्यू आली 1/4. पण आता आपण ओरिजिनल ज्या व्हॅल्यू येतात a आणि b च्या त्या पुट करूया. आपल्याला माहिती आहे ओरिजिनल व्हॅल्यू काय, बट a इज इक्वल टू काय 1/3x प्लस y आणि जो b आहे and b is equal to 1/3x minus y. 3x minus 1 y and therefore a ची व्हॅल्यू आपण लिहूया 1/4 is equal to 1/3x plus y. therefore हा 3x इथं मल्टिपल होईल 3x plus y is equal to 4. हे आपल्या इथे एक इक्वेशन तयार झालं. हे इक्वेशन आहे आपलं आतापर्यंत 4 झाले होते म्हणून 5 इक्वेशन होईल हे. आणि आपण आता इथे b ची व्हॅल्यू लिहूया. b ची व्हॅल्यू जी आहे ती 1/2 आहे. therefore 1/2 is equal to 1/3x minus y. हा इथे डिनोमिनेटर आहे मग इथे न्यूमरेटर होईल 3x minus y is equal to 2 into 1 2 होईल आणि हे आपल्याला 6 इक्वेशनचं नाव देऊया आपण. याला आपण 6 इक्वेशन नाव देऊया जे आपल्याला आलेलं आहे 3x minus y is equal to 2. आता आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की इथं y चे आणि 3 जे x आहे दोन्हींचं पण कोएफिशिएंट सेम आहे आणि साइन मध्ये जर आपण x ची साइन पाहिली तर ती सेम आहे म्हणून आपण सबट्रॅक्शन करूया. therefore subtracting equation 5 and equation 6 therefore काय होईल इथं 3x plus y is equal to 4 minus 3x minus y is equal to 2. मायनस असल्यामुळे साइन चेंज होतील. हा मायनस होईल. this one is plus and हा is also minus. मग 4 minus 2 2 plus 1y plus 1y 2y होईल. 3x cancel झाला and therefore y is equal to 2/2 is equal to 1. y ची व्हॅल्यू आपली किती आलेली आहे 1 आलेली आहे. तर ही व्हॅल्यू आपण कुठल्याही 5th किंवा 6th इक्वेशन मध्ये लिहूया. therefore put y is equal to 1 in equation 5 मध्ये लिहूया आपण. therefore काय 3x plus y means 1 is equal to 4. therefore 3x is equal to हा प्लस आहे पुढे जाऊन मायनस होईल 4 minus 1. therefore x is equal to हा 4 minus 1 3 आणि हा 3 मल्टिपल आहे तो पण इथं डिवाइड झाला and therefore x is equal to 1 आला. x is equal to काय आला आपला 1 आला. तर अशा प्रकारे आपलं हे सोल्युशन हे जे सायमल्टेनियस इक्वेशन आहे ते सॉल्व्ह झालेले आहे. तर आपण आता याचे जे आन्सर आहे ते लिहूया. सोल्युशन x and y is equal to 1 and 1. तर अशा प्रकारे आपला जो 1.4 जो होता प्रॅक्टिस सेट तो संपलेला आहे. तर आता आपण हे 1.4 संपल्यानंतर आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पुढील अभ्यास पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी हा चॅनल सबस्क्राइब करा आणि शेअर करा की जेणेकरून ह्या चॅनलला पण फायदा होईल. ठीक आहे. धन्यवाद.